चार चाकी गाड़ी विक्रीच्या प्रकरणात सोलापुरातील एका इसमाची जवळपास 2,50,000 रुपये किमतीची फसवणूक झाल्याची तक्रार विजापूर नाका पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. प्रमोद अंबादास नंदूरकर वय वर्ष 56 राहणार राजीव नगर विजापूर नाका सोलापूर यांनी तक्रार दिली आहे. शेष नारायण जगन्नाथ दुबे मूळ राहणार अयोध्या उत्तर प्रदेश याच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी फिर्यादीचे माधव रेस्टॉरंट नावाचे हॉटेल सोरेगाव विजापूर रोड येथे आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी फिर्यादी प्रमोद नंदूरकर यांचे सोरेगाव विजापूर रोड येथे माधव रेस्टॉरंट नावाचे हॉटेल आहे. फिर्यादी व आरोपी शेष नारायण दुबे हे एकत्र भेटले होते. फिर्यादीच्या नावावर असलेली मारुती सियाज कंपनीची गाडी MH 13 BN 8009 ही कार गाडी आरोपीला 5,00,000 रुपयाला विकली होती. आरोपीने वेळोवेळी 2,50,000 रुपये फिर्यादीस दिले, मात्र राहिलेली 2,50,000 रुपये किमतीची रक्कम देण्यास टाळाटाळ केली. आज देतो, उद्या देतो, परवा देतो असे सांगत फिर्यादीची दिशाभूल केली. शेवटी फिर्यादी प्रमोद नंदूरकर यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात आरोपी शेष नारायण दुबे याच्या विरुद्ध फिर्याद दिली. त्यावरून भादवी कलम 420-406 प्रमाणे शेष नारायण दुबे याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक शिंदे हे करत आहे.